डे 42. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम। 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 जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद दासबोध विचार श्री गणेश स्तवन 11वे सत्र। रत्नखचित मुकुटी झळाळ नाना सुरंग फाकती कीळ कुंडले तळपती नीळ वरी जडिले झमकती श्रीराम। श्री गणेशाने परिधान केलेल्या रत्नजडित मुकुटाची प्रभा आणि त्यावरील नाना रत्नांची नाना रंगांची प्रभा फाकलेली आहे। श्री गणेशाच्या कानातील कुंडलातील नीलमणी चमकत आहे। श्रीराम दंतशुभ्र सद्धट रत्नखचित हेमकट्ट तया तळवटी पत्रे नीट तळपती लघु लघु श्रीराम। 1-2-15। श्री गणेशाचे शुभ्र सफेद कणखर दात ज्यावर रत्नखचित सोन्याची कडी बसवलेली आहे त्यांच्या खालील नाजूक नक्षी पाने जी लहान लहान आहेत ती लुकलुक तळपत आहेत। श्रीराम लवथवीत मलपे दोंद वेष्टित कट्ट नागबंद क्षुद्र घंटिका मंद मंद वाजती झणत्कारे श्रीराम। 1-2-16। श्री गणेशाचे पोट थलथलीत हलत आहे। कमरेला कमरबंद म्हणून सभोवती नाग वेष्टन घालून कटिबद्ध झालेला आहे। तेथेच लहानशी घंटिका मंद मंद मंजूळ आवाज करीत आहे। श्रीराम। प्रश्नमंजुषा। श्री गणेशाच्या गंडस्थळातून मध गळतो। श्री गणेश 14 विद्यांचा स्वामी आहे। आजचे प्रश्न। श्री गणेशाच्या कुंडलात कोणते रत्न जडले आहे? श्री गणेशाच्या कमरेला कशाचे वेष्टन आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।